15 ऑगस्ट आपला स्वतंत्रता दिवस अगदी जवळ आलेला आहे आणि त्या दिवशी काहीतरी गोडधोड हे व्हायलाच पाहिजे. तर त्याचंच औचित्य साधून मी ही तिरंगी रंगाची नानकटाई बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी ही नानकटाई दिसत आहे. चवीला पण तितकीच अप्रतिम अशी नानकटाई तयार होते. ही नानकटाई मी बिना ओव्हन, बिना बेकिंग पावडर आणि बिना सोडा अशी बनवलेली आहे. तरी पण एकदम खुसखुशीत आणि सुंदर अशी ही नानकटाई तयार झालेली आहे. रेसिपी मी व्यवस्थित समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे. चला तर आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर इथं मी हे अर्धा कप तूप घेतलेलं आहे. हे बघा, घट्टसर असं अर्धा कप इथं तूप घ्यायचं आणि दाणेदार मस्त असं हे तूप आहे. तर तूप आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. 5 मिनिटासाठी हाताच्या साहाय्याने हे तूप अगदी आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून तूप आहे ते एकदम हलकं असं होऊन जाईल. तर 5 मिनिटांनंतर बघू शकता तूप एकदम कलर चेंज झालेला आहे. मस्त अगदी तूप इथं फेटलेलं आहे. आता ह्या अर्धा कप फेटलेल्या तुपामध्ये मी अर्धा कप पिठी साखर घातलेली आहे. हे बघा, तर अर्धा कप पिठी साखर मी त्याच मेजरिंग कपने मोजून ठेवलेली आणि ती अर्धा कप पिठी साखर मी या तुपामध्ये घातलेली आहे. आणि पिठी साखर आणि तूप आपण मस्तपैकी एकत्र करून घेऊन हे 10 मिनिटासाठी छान अगदी फेटून घेणार आहोत. कारण फेटणं ही नानकटाईमधली एक महत्त्वाची स्टेप आहे. जेवढं तुम्ही चांगलं फेटून घ्याल तेवढी आपली नानकटाई आहे ती मस्त अगदी एकदम अशी हलकी अशी तयार होतात. तर मस्त अगदी 10 मिनटं मी सतत हाताने मिक्स करून ही छान अगदी फेटून घेतलेलं आहे. मिश्रण एकदम हलकं करून घेतलेलं आहे. हे बघा, सतत मिक्स करून घ्यायचं आणि मस्त अगदी हे जे मिश्रण आहे ते छान अगदी फेटून घ्यायचं. तर 10 मिनटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही एकदम मस्त एकदम मिश्रण आहे ते फेटलेलं आहे. त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. मस्त अगदी मिश्रण हे आपल्याला फेटून तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 कप हा मैदा घातलेला आहे. मैदा मी चाळून घेतलेला आहे. मैदा चाळूनच घ्यायचा. आणि 1 कप मैदा इथं घातलेला आहे. 1 चमचा मी इथं वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूडमुळे नानकटाईची टेस्ट आहे ती खूप छान येते. आणि नंतर मग याच्यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. जास्त मीठ घालायचं नाही, अगदी चिमूटभर आहे त्यामुळे मीठ घालायचं. आणि हे मिल्क पावडरचं पॅकेट आहे 10 रुपीजचं, तर ते पूर्ण मी इथं वापरलेलं आहे. म्हणजे 2 चमचा मिल्क पावडर मी इथं घातलेली आहे. मिल्क पावडरमुळे ह्या नानकटाईची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. एकदम मस्त अशी नानकटाई तयार होते. तर हे बघा, मिल्क पावडरचं पूर्ण पॅकेट मी इथं वापरलेलं आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी हा वापरला आहे तो इनो, अगदी अर्धा चमचा प्लेन फ्लेवरचा इनो इथं वापरायचा. हे बघा, आपण बेकिंग सोडा बेकिंग पावडर न वापरता इथं इनो वापरलेला आहे. इनोमुळे सुद्धा नानकटाई तितक्याच खुसखुशीत होतात. तर आता हे मिश्रण आहे ते सगळं छान अगदी मी एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त अगदी मिश्रण आहे ते आपल्या त्या मैदा जो आहे तो आपण मस्त अगदी मळून घेतलेला आहे. हे बघा, परफेक्ट प्रमाण झालेला आहे त्याचा. परफेक्ट असा गोळा तयार होतो आहे, म्हणजे आपलं प्रमाण परफेक्ट आहे. आता याचे मी 3 भाग करून घेतलेले आहेत, कारण आपण तिरंगी रंगाची नानकटाई करतो आहे. हे बघा, 3 भाग मी करून घेतलेले आहे. 1 भाग मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी ग्रीन कलर घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर मिश्रण कुठे घट्ट वाटलं तर तिथे तूपच वापरा, पण तिथं पाणी किंवा दूध वापरू नका. पाणी किंवा दूध वापरलं तर नानकटाई ह्या थोड्याशा घट्टसर होतात. थोडंसं जर बॅटर कुठे घट्ट वाटलं तर तूपच वापरा. तर हे बघा, मी असे 3ही रंगाचे हे जे पीठ आहे ते तयार करून घेतलेलं आहे. आणि प्रत्येक पिठाचा मी एक एक छोटा छोटा गोळा करून घेतलेला आहे. हे बघा, ऑरेंज कलरचा एक मी गोळा करून घेतला आहे, ग्रीन कलरचा करून घेतला आहे आणि आपला रेग्युलर जो व्हाईट कलर आहे तर त्याचा पण मी एक गोळा करून घेतला आहे. तुम्हाला केवढ्या साईजची नानकटाई पाहिजे त्या आकारात तुम्ही ते गोळे बनवून घ्या. तर हे बघा, 3 मस्तपैकी मी हे गोळे बनवून घेतलेले आहेत. हे बघा, आणि मस्त आपण आपला जो फ्लॅगचा हे आहे ऑरेंजवरती मध्ये पांढरा आणि खाली ग्रीन असं ठेवून मी याचा पुन्हा एक लाडू करून घेतलेला आहे. हे बघा, जसं आपण लाडू वळतो तसंच मस्तपैकी याचा एक पूर्ण असा गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा, मस्त अगदी त्यामुळे 3ही रंग आहे ते छान अगदी एकत्र होतील. हे बघा, आणि पांढरा भाग मध्ये ठेवून मध्ये प्रेस मी केलेला आहे. हे बघा, तुम्हाला जेवढी नानकटाई पाहिजे जाडसर त्या प्रमाणात तुम्हाला हे प्रेस करायचं आहे. तर हे बघा, मस्तपैकी तळव्यावर ठेवून मी हे प्रेस करून मस्त अशी नानकटाई तयार करून घेतलेली आहे. दिसायला किती सुंदर दिसते तुम्ही बघू शकता. 15 ऑगस्टसाठी ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे. घरातल्यांना पण तुमच्या घरातल्यांना पण ही नक्की आवडेल आणि तुमच्याकडे कोण पाहुणे आले असतील तर त्यांना पण ही रेसिपी नक्की आवडेल. तर एका प्लेटला तूप लावून मी ग्रीस करून घेतलेलं आहे. त्याच्यावर ह्या नानकटाई बनवून ठेवलेल्या आहेत. कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यावर मी ही प्लेट ठेवलेली आहे. आणि मंद गॅस फ्लेमवर मी हे 20 मिनटासाठी बेक करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही. तर 20 मिनटं झालेली आहेत. हे बघा, नानकटाई मस्त फुललेली आहे आणि छान अगदी बेक पण झालेली आहे. बिना ओव्हन आपण ही नानकटाई तयार केलेली आहे. हे बघा,
तुम्ही जर ओव्हनमध्ये करत असाल तर 150 डिग्री सेल्सिअसला 15 मिनटासाठी कन्व्हेन्शन मोडवर हे तुम्ही हे बेक करू शकता. पण गॅसवर पण खूप छान अशी नानकटाई तयार झालेली आहे, परफेक्ट एकदम. दिसायला किती छान दिसते, तुम्ही बघू शकता. 15 ऑगस्टसाठी ही अशी रेसिपी ही घरामध्ये व्हायलाच पाहिजे. एकदम सोपी पण आहे रेसिपी करायला. एकदम छान अशी नानकटाई तयार झालेली आहे. तर उरलेलं जे बॅटर होतं तर त्याच्या पण मी नानकटाई बनवून घेतले आहे बघा. आणि त्या फक्त मी 15 मिनटासाठी बेक केल्या. मगाशी मी 20 मिनटासाठी बेक केल्या. तुम्हाला जर एकदम थोड्याशा घट्टसर नानकटाई हव्या असतील तर 20 मिनटासाठी बेक करा, आणि थोड्याशा हलक्या हव्या असतील तर ते 15 मिनटासाठी बेक करा. हे बघा 15 मिनटासाठी बेक केलेल्या नानकटाई पण खूप छान तयार झालेल्या आहेत. खूप सुंदर अशा ह्या नानकटाई दिसत आहेत. तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि तुम्ही पण ह्या 15 ऑगस्टसाठी ही मस्त अशी नानकटाई बनवा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.